Audio Jungle. Don't forget name of bride. It's ओके. तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये. तर भावांनो, सुरुवातीलाच आता तुम्ही आपला प्रिव्ह्यू बघितला असेल आणि जर तुम्हाला यार आवडला असेल आणि अशा पद्धतीचा यार व्हिडिओ तुम्हाला पण आता बनवायचा असेल, खूपच सोपा असणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघायचा आहे आणि अजून देखील व्हिडिओला यार जर तुम्ही लाईक केला नसेल, एक लाईक करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुम्हाला माहिती असते इथं रोजच आपण अशाच प्रकारचे नवीन खतरनाक विषयात व्हिडिओ बनवतच असतो. त्याचे नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन देखील तुम्ही ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीच्या व्हिडिओ बनवणं तर सोपं असणार आहे. तुम्हाला करायचं काय, आपल्या वेबसाईटवर जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व भेटून जाईल. सोबतच या 2 प्रिसेटची गरज पडणार आहे. या दोन्ही पण प्रिसेट तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिले आहे. नंतर पाहून आपल्याला काय करायचं आहे, इतकं तुम्ही सर्व करून घ्यायचं आहे. 2 प्रिसेटला अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओ बनवण्यासाठी जस्ट आपल्याला या ठिकाणी SBTS एडिटरला ओपन करायचं आहे, म्हणजे आपली बीटमार्क असणार आहे. ओके, तर अशा पद्धतीचं असणार आहे त्यामध्ये. तर मी सर्व काय तुम्हाला व्यवस्थित ॲड करून दिलेलेच आहे, काय विषय नाही. तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी जस्ट तुम्हाला हे जे इमेजेस नको असेल, दुसरा इमेज ॲड करायचा असेल तर ते तुम्ही करू शकता. पण त्याआधी भावना तुम्हाला एका इमेजचे बॅकग्राऊंड रिमूव्ह करावं लागेल. आणि जर तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येत नसेल तर या डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हिडिओ दिलेला आहे हवाला, या व्हिडिओचा तुम्हाला सुरुवातीचा पार्ट बघायचा आहे. यामध्ये आपण फोटोचा बॅकग्राऊंड कशा पद्धतीने रिमूव्ह करतात ते सांगितलेलं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला एक वेळेस बघून घ्यायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर भावना तुम्हाला करायचं काय, हे ग्रुप असणार आहे, या ग्रुपवर क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये चालले जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर बघू शकता 3 इमेज आपले असणार आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, तर या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला कलर अँड फिलमध्ये क्लिक करून एक वेळेस या स्टारवरती किंवा नावावरती क्लिक करायचं आहे. नंतर भावनो या ठिकाणी तुम्ही जो इमेज वापरत असेल तो इमेज अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. वरती प्लसमध्ये क्लिक करायचं आहे. आपला इमेज या ठिकाणी खाली चेंज झालेला आहे, बघू शकता या ठिकाणी, ठीक आहे. पण आता प्रश्न असा आहे की आता बघू शकता आपलं काय बरोबर दिसत नाही भावनो, ठीक आहे. तर आता आपल्याला करायचं काय, वरच्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. वरच्या इमेजमध्ये कलर अँड फिलमध्ये जाऊन स्टारमध्ये क्लिक करायचं आहे. आणि जे फोटो तुम्ही या ठिकाणी ॲड केला असेल त्याच फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे. आणि बॅकग्राऊंड रिमूव्ह केल्याच्यानंतर जे फोटो तुम्हाला भेटेल तो अशा पद्धतीने सिलेक्ट करून वरती प्लसमध्ये क्लिक करायचं आहे. बघू शकता आता आपला अशा पद्धतीने खूप भारी झालेला असणार आहे भावनो, ठीक आहे. त्यानंतर वरच्या इमेजमध्ये क्लिक करून पुन्हा कलर अँड फिलमध्ये जाऊन तोच इमेज आपल्याला जो की आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह केला असेल तो इमेज अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता आपल्या या ठिकाणचे सर्व इमेजेस व्यवस्थित चेंज झालेले असेल. त्यानंतर इथून बॅक येऊन जायचं आहे. आता बॅक आल्याच्या नंतर बघू शकता, सॉरी यार, ओके, तर आता बघू शकता आपलं खूप भारी या ठिकाणी दिसत असेल भावनो, ठीक आहे. इतकं तुम्हाला अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. त्यानंतर बरोबर 6:23 पर्यंत यायचं आहे. आणि तिथं आल्याच्या नंतर प्लसमध्ये क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता या ठिकाणी जो तुम्ही फोटो वापरत असेल तो अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. पुढच्या बीटवर यायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट इथून कट करायचा आहे. पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. दुसरा एक इमेज ॲड करायचा आहे, एक्स्ट्रा पार्ट इथून अशा पद्धतीने कट करायचा आहे. नंतर भावनो खाली मी तुम्हाला एक ग्रुप दिले असणार आहे, तो ग्रुप जस्ट अशा पद्धतीने सर्वात वरती घेऊन घ्यायचा आहे. नंतर भावनो आपल्याला या ग्रुपवर क्लिक करायचं आहे. खाली एडिटचं ग्रुप आहे, एडिट ग्रुपचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आल्याच्या नंतर यामध्ये बघू शकता मी तुम्हाला काही इमेजेस ॲड करून दिले असणार आहे. जस्ट आपल्याला या ठिकाणचे इमेजेस चेंज करून तुमचे स्वतःचे ॲड करायचे आहे किंवा कोणत्या मॉडेलचे ॲड करत असेल तर त्यांचे ॲड करायचं आहे. त्यासाठी जस्ट इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये क्लिक करून स्टारमध्ये क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे फोटो वापरत असेल तो अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे, वरती प्लसमध्ये क्लिक करायचं आहे. बघू शकता आपला इमेज अशा पद्धतीने या ठिकाणी चेंज होऊन जाईल. तर बस अशा पद्धतीने तुम्हाला एकच इमेज सर्व जागी ॲड करून घ्यायचं आहे. तर आता आपण इथं करणार आहोत, बट तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, ओके. त्यानंतर पाहून आपल्याला इथून जस्ट अशा पद्धतीने बॅक येऊन जायचं आहे, ओके. आता बॅक आल्याच्या नंतर अशा पद्धतीचं आपलं राहणार आहे या ठिकाणी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या ग्रुपच्या सर्व शेवटी यायचं आहे. प्लसमध्ये क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जे फोटो तुम्ही वापरत आहे ते फोटो अशा पद्धतीने ॲड करायचं आहे. या पुढे येऊन आपल्याला एक्स्ट्रा पार्टीतून कट करायचं आहे, ओके. तर बस तुम्हाला आता अशा पद्धतीने सर्व इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत भावनो, ठीक आहे. तर या ठिकाणी मी काय इमेजेस ॲड करून घेतो, नंतर पुढची प्रोसेस तुम्हाला मी सांगतो, ओके. तर या ठिकाणी मी ॲड करून घेतो काही इमेज, सर्व तर करणार नाही बट काही इमेजेस मी या ठिकाणी लवकर ॲड करून घेतो भावनो, ठीक आहे. ओके, अशा पद्धतीने यार तुम्ही सर्व शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत, ओके. त्यानंतर आपल्याला जस्ट बॅक बटनाचा वापर करून बॅक यायचं आहे.
सेकीबेकला जे काही तुम्ही इनपुट केलं असेल त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर भावनो बघू शकता यामध्ये 3 इमेज असणार आहे. ओके, तर आता आपल्याला करायचं काय, जे लास्टचा इमेज असेल त्यावर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, इथून कॉपी इफेक्ट करायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर आपल्या चालू प्रोजेक्ट म्हणजे एस बी डेटास एडिटर बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता इथं आल्याच्या नंतर भावनो तुम्हाला करायचं काय, बघू शकता या ठिकाणी पुढे मी ज्या ठिकाणी तुम्हाला डबल बीट ॲड करून दिली असणार आहे. ओके, त्या समोरील इमेजेसला क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे, पेस्ट इफेक्ट. ठीक आहे, इतकं झाल्याच्या नंतर पुढे यायचं, या ठिकाणी डबल बीट ॲड करून दिली, तिथं आपल्याला पेस्ट करायचं आहे. ओके, ज्या ठिकाणी मी तुम्हाला डबल बीट ॲड करून दिली असणार आहे त्या समोरील इमेजेसला अशा पद्धतीने हे जी इफेक्ट पेस्ट करायचा. ओके, शेवटपर्यंत. त्यानंतर भावनो पुन्हा इथून आपल्याला बॅक यायचं आहे, सेकीबेकला ओपन करायचं आहे. सेकीबेकमध्ये आल्याच्या नंतर जे काय आता 2 नंबरचा सुरुवातीचा इमेज असणार आहे त्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचं आहे. त्यानंतर भावनो इथून आपल्याला बॅक यायचं आहे, आपल्या चालू प्रोजेक्टला ओपन करायचं आहे. आता बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर थोडं पुढे यायचं आहे आपल्याला. आता पुढे आल्याच्या नंतर बघू शकता या ठिकाणी आपली डबल बीट असणार आहे भावनो. ठीक आहे, तर याच्यात आता समोरील इमेजेसला तुम्हाला काय करायचं आहे, हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करायचा. ठीक आहे, तर बघू शकता या ठिकाणी आपली डबल बीट असणार आहे, या समोरील इमेजेसला पेस्ट करायचं आहे. पुन्हा या ठिकाणी डबल बीट असणार आहे, तर इथलं आपल्याला या इमेजेसला आपण पेस्ट केला असणार आहे, पुढच्या इमेजेसला पेस्ट करायचा. ओके, अशा पद्धतीने हे तुम्हाला लास्टपर्यंत करत जायचं आहे. सोपं असणार आहे. ज्या ठिकाणच्या डबल बीटला आपण हा इफेक्ट पेस्ट केला असणार आहे तर त्याच्या समोरील इमेजेसला तुम्हाला हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करायचा. ओके, तर आपले या ठिकाणी खूप भारी होईल. ओके, इतकं झाल्याच्या नंतर पुन्हा इथून बॅक यायचं आहे, सेकीबेकला ओपन करायचं आहे. आता सेकीबेकमध्ये आल्याच्या नंतर जे काय आपला मधातला इमेज असेल त्याचा इफेक्ट सेम प्रकारे कॉपी करून घेऊन बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर आता आपल्याला पुन्हा आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर जितके आता आपले बाकीचे इमेजेस राहिले असणार आहे भावनो. ठीक आहे, त्या इमेजला आता हा जो इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करायचा आहे. खूपच सोपं असणार आहे, काय विषय नाही, तुम्ही इझिली करू शकता अशा पद्धतीने. तर इतकं केल्याच्या नंतर बघू शकता आता आपला या ठिकाणी पण राहिलेलं असणार आहे, तर या ठिकाणी पेस्ट करायचं आहे. तर काय अवघड नाही, यामध्ये एकदम सोपं असणार आहे. इतकं झाल्याच्या नंतर बघू शकता इथे यायचं आहे, तर इथं आल्याच्या नंतर बी आपला हा जी इमेज असणार आहे याला तुम्हाला पेस्ट करायचं आहे. तर इतकं तुम्हाला अशा पद्धतीने शेवटपर्यंत करत जायचं आहे, असं सोपं असणार आहे. त्यानंतर एक वेळेस पुन्हा बॅक यायचं आहे, सेकीबेकला ओपन करायचं आहे. आता सेकीबेकमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी 3 CC प्रिसेट असणार आहे, तिन्हीला अशा पद्धतीने सिलेक्ट करून इथून कॉपी 3 लेअर करायचं आहे आणि बॅक येऊन आपल्याला आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. सुरुवातीलाच येऊन पेस्ट 3 लेअर करून घ्यायचं आहे. ओके, अशा पद्धतीने. त्यानंतर मी तुम्हाला जे काय पावडर PNG वगैरे ऑल मटेरियलमध्ये सर्व प्रोव्हाइड केलेलं आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे, त्यासाठी एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज वगैरे या ठिकाणी आपल्याला 720 ठेवायची आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. तर इतका सोपा व्हिडिओ होता, नक्की आवडला असेल, एक लाईक झालंच पाहिजे. बाय.